मुंबई मसाला प्योर वेज रेस्टॉरंट स्वच्छ आणि प्रसन्न वातावरणात जेवणाचा आनंद म्हणजे मुंबई मसाला प्योर वेज रेस्टॉरंट ओल्ड जोशी बंगलो नेक्स्ट टू हुसैन अँड सन्स ओल्ड मुंबई पुणे रोड नियर भारत पेट्रोलियम तुंगाली लोणावळा लोणावळा पर्यटनाचे आकर्षण असलेल्या भुशी डॅम आणि लायन्स पॉइंट तसेच इतर ठिकाणी जाण्यासाठी पर्यटकांनी आपल्या वाहनांसोबत मोठी गर्दी केल्याचे चित्र दिसून आले. पर्यटनाला महाराष्ट्र शासनाने बंदी घातली असून कोरोना या महामारीला अटकाव घालण्याचा शासनाचा उद्देश आहे. कोरोनाच्या दुसऱ्या लाटेत अनेकांना आपले प्राण गमवावे लागले आहे. पुणे आणि मुंबई या शहरांचे लोणावळा हे पर्यटनाचे मुख्य आकर्षण आहे. भुशी तलाव परिसर आणि लायन्स पॉइंट परिसर या भागात पावसाळ्यात पर्यटक मोठ्या संख्येने गर्दी करतात. कोरोना या रोगाचा प्रादुर्भाव वाढू नये या हेतूने शासनाने पर्यटन स्थळावर बंदी घातली आहे. त्यानुसार गर्दी टाळण्यासाठी लोणावळा शहर पोलिसांना भुशी डॅम आणि लायन्स पॉइंटकडे जाणाऱ्या पर्यटकांची वाहने अडवून त्यांना परतीचा मार्ग दाखवावा लागला. कोरोनाची तिसरी लाट येण्याची शक्यता असताना पर्यटकांनी शासनाला आपली स्वतःची काळजी घेऊन सहकार्य करण्याची गरज आहे. लोणावळा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिलीप पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश बावकर, पोलीस हवालदार नितेश कवडे, दत्तात्रय बालगुडे, पोलीस कर्मचारी पवन तायडे, अक्षय कोकाटे, रमेश उगले, ट्रॅफिक वॉर्डन प्रकाश मराठे, शुभम तोडकरी, विशाल दातीर आदींनी नाकाबंदी मोहिमेत सहभाग घेतला. काही पर्यटकांनी पोलिसांशी यावेळी हुज्जत घालण्याचा प्रयत्न केला. ज्यांच्याकडे भुशी डॅम आणि लायन्स पॉइंट परिसरात असलेल्या हॉटेलचे बुकिंग आहे अथवा त्यांचे बंगले आहेत असे पुरावे देणाऱ्या नागरिकांना सोडण्यात आले. लोणावळा तलावापासून ट्रायज मॉल, ऑक्झिलियम कॉन्व्हेंट स्कूल आणि रायवूड पार्क येथपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. काही हौशी पर्यटकांनी लोणावळा तलावाच्या परिसरात बंदिस्त असलेल्या गेटवरून उड्या मारून जाण्याचा प्रयत्न केला. नाकाबंदी संदर्भात आपली भूमिका स्पष्ट करताना पोलीस निरीक्षक दिलीप पवार म्हणाले, कोरोनाची साथ आटोक्यात आलेली नाहीये आणि माननीय राज्य शासनाचे आणि माननीय जिल्हाधिकाऱ्यांचे जमावबंदीचे आदेश आहेत, तरी सुद्धा या ठिकाणी पर्यटक खूप गर्दी करत आहेत, त्यामुळे या ठिकाणी आम्ही नाकाबंदी लावलेली आहे आणि विनाकारण जे लोक पुढे जात आहेत त्यांना आम्ही याच ठिकाणून परत पाठवत आहोत आणि त्यांच्यावर दंडात्मक कारवाई सुद्धा करत आहोत. आपल्या माध्यमातून मी जनतेला हेच आवाहन करू इच्छितो की जोपर्यंत कोरोनाची साथ आटोक्यात येत नाही आणि सरकार निर्बंध हटवत नाही तोपर्यंत या ठिकाणी कोणीही विनाकारण गर्दी करू नये. पाहुयात मावळवर्ताच्या कॅमेऱ्यातून पर्यटकांच्या वाहनांनी केलेली गर्दीची ही काही क्षणचित्र.